करवीर तालुक्यातील वाशी जवळच्या रत्नदीप हॉल शेजारी रविवारी रात्री स्विफ्ट डिझायर आणि पिकअप टेम्पो यांच्यात अपघात झाला। त्यामध्ये करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथले 59 वर्षांचे बॉन्ड रायटर अरुण रामचंद्र आवळे यांचा मृत्यू झाला। वाहन चालवताना केलेला निष्काळजीपणा आवळे यांच्या मृत्यूचं कारण बनल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालं। त्यामुळे मयत अरुण आवळे यांच्या विरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय। रविवारी रात्री 9:30 सुमारास कोल्हापूर राधानगरी रस्त्यावर करवीर तालुक्यातील वाशी जवळच्या रत्नदीप हॉलसमोर अपघात झाला। कोल्हापूरहून हळदीच्या दिशेने निघालेली स्विफ्ट डिझायर गाडी आणि राधानगरीहून कोल्हापूरच्या दिशेने येणारा पिकअप टेम्पो यांच्यात जोराची धडक झाली। त्यामध्ये स्विफ्ट डिझायर चालक बॉन्ड रायटर म्हणून काम करणारे 59 वर्षाचे अरुण रामचंद्र आवळे गंभीर जखमी झाले। त्यांना ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान अरुण आवळे यांचा मृत्यू झाला। पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अरुण आवळे यांचा गाडीवरील ताबा सुटल्यानं त्यांची स्विफ्ट डिझायर गाडी विरुद्ध दिशेला गेली आणि समोरून येणाऱ्या पिकअप टेम्पोला धडकली। अरुण आवळे हे स्वतःच अपघाताला कारणीभूत असल्यानं त्यांच्याविरुद्ध करवीर पोलिसात गुन्हा दाखल झालाय। दरम्यान अरुण आवळे यांच्या अपघाती मृत्यूमुळे सडोली परिसरावर शोककळा पसरली आहे।